हेलो स्टूडेंट्स, लास्ट लेक्चर मध्ये लॉग मध्ये ओके मी तुम्हाला स्क्वेअर्स किंवा क्यूब किंवा फोर्थ पॉवर किंवा एनी पॉवर कशी कॅल्क्युलेट करायची ते शिकवलं. ओके, सो इफ यू रिमेंबर मी तुम्हाला काही प्रॉब्लेम्स पण दिले होते होमवर्कला. सो देअर वी व्हॉट वी डीड एक्झॅक्टली, वी कॅन कॅल्क्युलेट एनी पॉवर बाय युझिंग लॉग टेबल. पण कुठलीही पॉवर काढू शकतो बाय युझिंग लॉग टेबल. ओके, दॅट वी स्टडीड. ओके, now what we are going to do today. okay, so aaj aplyala kay karayche re, ta aaj aplyala ulta karayche je apan kalcha lecture la kela. kal apan square, cube, fourth power, fifth power, eighth power kadli na, aaj aplyala root kadayche same by using log. okay, so pay attention, I'll take first problem. x इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 36. पहिले मी नोन नंबर घेतोय जो तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे तो घेतो, स्क्वेअर रूट ऑफ 36. ओके, सो यू टू फाइंड आउट अंतिम आंसर. डिरेक्टली आम्हाला माहिती आहे स्क्वेअर रूट ऑफ 36 इज 6, विच इज व्हेरी गुड, बट वी हॅव टू डू दिस बाय लॉग. ओके, बघा आता फर्स्ट ऑफ ऑल तुमचा अप्रोच काय पाहिजे रे. आता हे सगळ्यांना माहिती आहे, व्हॉट यू मीन बाय रूट एक्स रे. इथं जेव्हा काहीच नसतं ना तेव्हा दोन असतो, बरोबर ना. जेव्हा इथे काही लिहित नाही ना आपण त्याचा अर्थ स्क्वेअर रूट असतो, म्हणजे इथे दोन असतो ना. मग याला मी असं लिहू का रे, चालतं ना. स्क्वेअर रूट ऑफ एक्स इज नथिंग बट एक्स रेस टू हाफ. क्यूब रूट ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स रेस टू 1/3. ओके, nth पॉवर ऑफ x इज इक्वल टू एक्स रेस टू 1/n. ओके, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. स्क्वेअर रूट ऑफ x जे असं पण लिहितात किंवा हे नाही लिहिलं तरी चालतं, स्क्वेअर रूट ऑफ x इज नथिंग बट एक्स रेस टू हाफ. क्यूब रूट ऑफ x इज नथिंग बट एक्स रेस टू 1/3. सो कॅन आय राईट इन दिस फॉर्म? येस, सो आय विल राईट देअर. बघा इकडे, x इक्वल टू 36 रेस टू हाफ, लिहिलं एक्स इक्वल टू 36 रेस टू हाफ, झालं. फक्त फरक काय होता रे, काल इथे दोन होता, तीन होता, चार होता, आज हाफ आहे. ओके, रूल बदलणार का? नाही. रूल काय होता रे लॉगचा? लॉग ऑफ ए रेस टू बी इज इक्वल टू बी इंटू लॉग ए. ओके, सो कम ऑन, वी विल अप्लाय द सेम रूल. चला काय लिहिणार फर्स्ट स्टेप, टेकिंग लॉग. सो लॉग ऑफ एक्स इज इक्वल टू लॉग ऑफ 36 रेस टू हाफ. ओके, म्हणजे 36 इज लाईक ए, हाफ इज लाईक बी. मग काय लिहिणार? पहिल्यांदा कोएफिशिएंट लिहा, हाफ इंटू लॉग 36. काल आपण स्क्वेअर करत होतो, क्यूब करत होतो, तो नंबर येत होतो ना, आज रेस टू हाफ आहे, हाफ घ्या. सो हाफ इंटू लॉग 36 विच इज इक्वल टू हाफ इंटू, कमॉन चेक लॉग, काय नंबर आहे 36, म्हणजे किती डिजिट्स? दोन. सो कॅरेक्टरिस्टिक इज 1 पॉइंट, राईट. ओके, सो कॅरेक्टरिस्टिक्स 1 पॉइंट आहे. सो आता आपण लॉग चेक करू, कुठे बघायचा? 36 अंडर 0 5563. ठीक आहे, सो हाफ इंटू 1.5563. आता काल इथे 2 होता तर आपण मल्टीप्लाय करत होतो, आता पण 2 आहे ना, पण तो 2 कशात आहे? डिनॉमिनेटर मध्ये. म्हणजे आज मल्टीप्लाय नाही करायचं, आज डिवाइड करायचं. ओके, सो कम ऑन, डिवाइड. काय येणार? लॉग एक्स इक्वल टू 0.0 ना 7 7 8 1 5. ओके, सो दोन्ही डिवाइड केलं आपण, 0.7 एक कॅरी, परत 7 एक कॅरी, 8 कॅरी गेला,
आता हे किती डिजिट आहेत रे, टोटल पाच. आणि तुम्हाला लॉग एंटी लॉग किती डिजिटचा बघता येतो, चार. सो याला मी राउंड अप करतो, बघा. सो आई विल राउंड इट अप, पे अटेंशन. सो लॉग ऑफ एक्स इज इक्वल टू 0.778. आता राउंड अप कसं करायचं लक्ष द्या. ओके, मी तुम्हाला हे परत शिकवणार आहे व्हेन आय विल टीच यू द फर्स्ट चॅप्टर चॅप्टर. ओके, पण आता परत आता सांगतो मी तुम्हाला. ओके, लास्ट डिजिट बघायचा. इफ लास्ट डिजिट इज ग्रेटर दॅन 4, तर प्रीवियस डिजिट मध्ये 1 ऍड करायचा. अँड इफ लास्ट डिजिट इज 4 ऑर लेस दॅन 4, डायरेक्ट सोडून द्यायचं. आता आपला लास्ट डिजिट ग्रेटर दॅन 4 आहे का, हो 5 आहे, मग इथे 1 ऍड करा, म्हणजे किती आलं, 7782. हे असं का केलं मी, बिकॉज लॉग किंवा अँटी लॉग फक्त चारच डिजिटचा चेक करता येतो, आपल्याकडे 5 होते म्हणून आपण राउंड अप केलं. केलं राउंड अप. ओके, नाउ आय हॅव टू रिमूव्ह दिस लॉग. सो काय, टेकिंग अँटी लॉग, सो ऑन टेक अँटी लॉग, काय येणार रे, एक्स इक्वल टू अँटी लॉग ऑफ 0.7782. ओके, come on, we'll take anti-log. So x equal to 0.77. So we'll go to table of anti-log. 77 under 8, 5998 and 2. 2 madhe 3 hai. So 5998 plus 3, 6001. Okay? Now here there is a zero. Give decimal after one digit into 10 raised to 0. Now 10 raised to 0 is 1. So x ka aala 6.001. 10 raised to 1 is 1. 10 raised to 0 is 1 na. Toh nahi lila tari chale. So aapla answer aala 6.001, which is almost equal to 6. Ma 36 se root ka asta? 6. हॅलो कल काय केलं समजलं आपण. ओके, से बघा, आय एम युझिंग द सेम फॉर्म्युला विच आय युज्ड इन लास्ट लेक्चर. फक्त आज मी रूट स्क्वेअर रूट होतो म्हणून मी रेज टू हाफ लिहिलं. ओके, क्यूब रूट असतं 1/3, मग इथे 3 आलं असतं, मग 3 डिवाइड करायचं. ओके, आपण अजून प्रॅक्टिस करू, ठीक आहे. पण मला आज तुम्हाला अजून एक गोष्ट शिकवायची एक्स्ट्रा. ओके, लिसन, काल मी तुम्हाला ज्या शिकवलं की हाऊ टू फाइंड आउट एनी पॉवर, त्यानंतर मी तुम्हाला लॉग टेबल मधला एक कॉलम पण शिकवला होता ज्याचं नाव होतं स्क्वेअर्स, तुम्हाला आठवत असेल की तुम्हाला 1 पासून 999 म्हणजे 999चा स्क्वेअर बघता येतो त्या लॉग टेबल मध्ये. ओके, पण मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की स्क्वेअरचा कॉलम बोर्डाच्या लॉग टेबल मध्ये नसतो. ओके, ठीक आहे, पण अजून 2 कॉलम आहेत. ओके, आपल्या पुस्तकात ह्याच लॉग टेबल मध्ये ज्यांचं नाव आहे स्क्वेअर रूट. ओके, आहे कॉलम. ओके, हेडिंग बघा, स्क्वेअर रूट्स ब्रॅकेट मध्ये काय लिहिले, 1 to 10. ओके, आणि पुढच्या पानावर स्क्वेअर रूट्स 10 to 100. ओके, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला डायरेक्ट स्क्वेअर रूट बघता येतो. 1 to 10 म्हणजे पहिले 2 कॉलम 1 to 10 आहेत आणि पुढचे कॉलम 10 to 100, म्हणजे 1 पासून 100 पर्यंत कुठलाही नंबर असेल तर तुम्ही त्याचा डायरेक्ट स्क्वेअर रूट बघू शकता. ओके, आणि हे टेबल बोर्डाच्या लॉग टेबल मध्ये पण असतात. सो दिस इज अ गुड थिंग फॉर यू. ओके, म्हणजे 36 स्क्वेअर रूट काढायला सांगितला तर तुम्ही डायरेक्ट काढू शकता. मग तुम्ही म्हणाल सर तुम्ही आम्हाला डायरेक्ट टेबल आहे तर मी हे कशाला शिकवलं, त्याचं कारण आहे. हे का शिकवलं, कारण याच्यात तुम्हाला नुसता स्क्वेअर रूट नाही क्यूब रूट पण काढता येईल. इथं 3 होईल ना फक्त, 1/2 ऐवजी 1/3 होईल. फोर्थ रूट पण काढता येईल, फिफ्थ रूट पण काढता येईल, तुम्ही कुठलाही रूट काढू शकता याच्याने, म्हणून हे शिकवलं. ओके, कारण बुक मध्ये फक्त स्क्वेअर रूटचा कॉलम आहे, क्यूब रूटचा नाहीये. ओके, किंवा एन्थ रूटचा नाहीये, फिफ्थ रूट फोर्थ रूट नाहीये, फक्त स्क्वेअर रूट आहे. ओके, त्यामुळे स्क्वेअर रूट तुम्ही दोन्ही मेथडनी काढू शकता, डायरेक्ट पण आणि ह्या मेथडनी. हा, पण क्यूब रूट साठी तुम्हाला हीच मेथड फॉलो करायची, डायरेक्ट टेबलच नाहीये. ओके, आपण चेक करू,
कुणाचं स्क्वेअर रूट आहे 36. ओके आता हे बघा, पहिला 1 to 10 आहे ना आणि आपला नंबर 36 आहे, म्हणजे 1 to 10 मध्ये नाही बघता येणार. मग पुढे जावा. ओके काय हेडिंग आहे वरती? स्क्वेअर रूट्स फ्रॉम 10 to 100. हा आणि आपला नंबर कोण आहे? 36. आणि 36 च्या पुढे कोणी आहे का? नाही, म्हणजे 36.00. ओके मग इथे बघायचं 36 आणि पुढचं बघायचं 0. ओके सो बघा 36.00, बघा तिथे डायरेक्ट उत्तर दिसेल तुम्हाला 6.000. ओके म्हणजे जर का डायरेक्ट मी बघितला तर काय आन्सर येतं रे एक्स? 6.000. ओके सो दिस इज बाय डायरेक्ट मेथड अँड दिस इज बाय लॉग. हे डायरेक्ट टेबल मध्ये पण बघू शकता आणि हे ऍक्युरेट आहे. ओके सर हे चुकलंय का? नाही, मी सांगितलं होतं थोडेफार चेंजेस लॉग मध्ये ऍक्सेप्टेबल आहे. ओके एक्झाम मध्ये पण तुमचं हे उत्तर आलं तरी पूर्ण मार्क मिळणार, हे उत्तर आलं तरी पूर्ण मार्क मिळणार. ओके कारण लॉग मध्ये थोडेफार चेंजेस झाले तर त्यांना माहिती आहे की हे लॉग टेबल मध्ये थोडेफार चेंजेस होतात, यू कॅनॉट गेट ऍक्युरेट आन्सर. ओके तसंही तुम्ही जरा विचार करा, आपला हा 5 digit नंबर होता, आपण त्याला राऊंड अप करून 4 digit केलाय म्हणून हा चेंज आलाय. हे बघा उत्तर वेगळं येते म्हणून घाबरायचं नाही, आपल्याला कळलं पाहिजे उत्तर का वेगळं आलं. मग याचा अर्थ असा होतो ती गोष्ट तुम्हाला समजली आहे. मग मी सांगू शकतो सर इथं मी राऊंड अप नसतं केलं ना तर मग माझं कदाचित ऍक्युरेट उत्तर आलं असतं, पण मग राऊंड अप केलं नसतं तर त्याचं स्क्वेअर रूट काढायचं कसा किंवा अँटीलॉग बघायचं कसा? कारण अँटीलॉग 4 नंबरचा बघता येतो. गेटिंग इट? सो डोंट वरी, स्लाइट चेंज इज ऍक्सेप्टेबल. ओके कळलं? म्हणजे मी तुम्हाला दोन्ही मेथड शिकवल्या, ओके डायरेक्ट पण आणि लॉगची पण. पण डायरेक्ट मेथड फक्त कोणासाठी आहे? स्क्वेअर रूट, नॉट ऍप्लिकेबल टू क्यूब रूट, फोर्थ रूट, फिफ्थ रूट नाही काढता आहे. ओके ठीक आहे. सो डू द नेक्स्ट प्रॉब्लेम नाउ. बघा नेक्स्ट प्रॉब्लेम काय घेतो मी, जरा वेगळा घेतला होता. ओके 240.8 raised cube root. ओके सो नाउ वी हैव टू फाइंड आउट द क्यूब रूट ऑफ दिस नंबर 240.8. ओके सो कम ऑन विल स्टार्ट. एक्स इक्वल टू 240.8 रेज टू 1/3, कारण क्यूब रूट है ना. सो नेक्स्ट स्टेप टेकिंग लॉग, लॉग ऑफ एक्स इज इक्वल टू लॉग ऑफ 240.8 रेज टू 1/3. ओके सो 1/3 बिकम्स कोएफिशिएंट 1/3 into 240.8. ठीक आहे? सॉरी 1/3 इकडे आला लॉग आहे ना, लॉग ऑफ 240.8. ठीक आहे? नाव 1/3 into आता लॉग ऑफ 240 पॉइंटच्या अगोदर किती डिजिट आहे? 3, 3 - 1, 2 पॉइंट. आता याचा लॉग चेक करू, कुठे चेक करायचा लॉग? 24 चा 0 आणि 8. सो चेक 24 under 0 3802 आणि त्याच्यापुढे 8 आहे 40, 14 ऍड करा 16, 3816. ठीक आहे. सो 1/3 into 2.3816. ओके आता 3 डिवाइड करा, यू कॅनॉट डिवाइड 2/3. सो 3 डिवाइड नाही करता येणार तो 0.23. 3 7 21 ना, 2 राहिले 28 आले, 3 9 27 1 राहिला, परत 1 आला, 3 3 9 2 राहिले, 6 3 8 24 म्हणजे 2 राहिले, 0 म्हणजे 6
आणि तो 6 कंटिन्यू होणार ओके ठीक आहे 6 कंटिन्यू हा 5 डिजिट झाला ठीक आहे राउंड इट अप log x is equal to 0.793 okay now pay attention this number is 6 which is greater than 4 म्हणजे प्रीवियस नंबर मध्ये 1 ऍड करा 8 plus 1 9 सो तुम्हाला पूर्णच अँटी लॉग चेक करायचं आहे 7939 सो टेकिंग अँटी लॉग सो काय येणार x इक्वल टू अँटी लॉग ऑफ 0.7939 सो x इक्वल टू कॉमन चेक अँटी लॉग 79 अंडर 39 एंटी लॉग च्या कॉलम मध्ये जावा 79 अंडर 3 6209 आणि परत पुढे 9 13 ऍड करा 13 प्लस 9 22 6222 0 पॉइंट आहे म्हणजे इंटू 10 रेस टू 0 मीन्स 1 So, x is equal to 6.222. So, the cube root of 240.8 is 6.222. Okay? ठीक है? So, cube root काढला. आता तुम्ही काय काढू शकता? Fourth root, fifth root. You can find out any root by using this thing. Okay? समजलं? See, log tableचा उपयोग समजून घ्या. किती useful आहे log table. फक्त 3 formula शिकवलेत log मध्ये. एक मल्टिप्लिकेशनचा एक डिव्हिजनचा आणि एक पॉवरचा अँड बाय युजिंग दीज थ्री फॉर्म्युला यू कॅन कॅरी आउट लॉट ऑफ कॅल्क्युलेशन्स ओके मग तुमचा हा जो सगळा कॅल्क्युलेशनचा वेळ आहे तो वाचेल ना ह्या स्टेप्स पटापट होत आहे तुम्हाला जशी प्रॅक्टिस वाढत जाईल ना तुम्हाला स्वतःला जाणवेल इफ यू प्रॅक्टिस मोर ना तुमचं स्पीड पण वाढेल स्पीड नुसतं स्पीड नाही वाढवायचं चुका पण नाही करायच्या आपल्याला ओके स्पीड पण वाढला पाहिजे आणि चुकाही झाल्या नाही पाहिजे ओके त्यामुळे आत्ता वेळ लागला तर लागू द्या ओके बट कीप प्रॅक्टिसिंग मोर मी 5 प्रॉब्लेम देतो म्हणजे तुम्ही 5च केले पाहिजे असं काही नाही यू कॅन टेक युअर प्रॉब्लेम सॉल्व्ह कॅल्क्युलेटरवर चेक करा राऊंड नियर अबाउट आन्सर आलं पाहिजे ओके ठीक आहे असं केल्याने तुम्हाला फायदा होईल ओके 11-12 मध्ये युजली जर का लॉग तुम्हाला पहिल्यांदाच नीट कळलं ना तर नंतर आपला प्रॉब्लेम सोडवायचा स्पीड पण वाढतो कारण जर का तुम्हाला लॉग येत नसेल तर मग मी प्रॉब्लेम येणार त्यातले लॉग कॅल्क्युलेशन समजून सांगणार दरवेळेस त्यात वेळ जातो ते जर तुम्हाला येत असेल तर तेवढ्या वेळेत आपले 2 प्रॉब्लेम होतात ओके दॅट्स वाय याची प्रॅक्टिस नीट करा आणि हे वेस्ट नाही होणार हे केमिस्ट्री मध्ये पण कामाला येणार आहे तुम्हाला C1 मध्ये ओके ओके Now we'll do one more problem, okay? X equal to, okay? Now listen. थोड़ा decimal मत लगे हो अपन. Square root of 0.0981. Okay? Now first, x equal to 0.0981 रेज टू हाफ कारण इथे काहीच नाही म्हणजे स्क्वेअर रूट आहे ओके नाउ फर्स्ट स्टेप टेकिंग लॉग काय येणार लॉग ऑफ एक्स इज इक्वल टू लॉग ऑफ 0.0981 रेज टू हाफ ओके यूज द फॉर्म्युला हाफ बिकम्स कोएफिशिएंट हाफ इन टू लॉग ऑफ 0.0981 ओके आता याचा लॉग बघायचा हाफ इन टू आय इट्स टाइम फॉर अस टू चेक द कॅरेक्टरिस्टिक्स ओके आता कॅरेक्टरिस्टिक चेक करायची हा नंबर 1 पेक्षा छोटा आहे सो पॉइंट आणि फर्स्ट डिजिट याच्यामध्ये किती 0 आहेत 10 त्याच्यात 1 ऍड करा 2 आणि 12 सो काय आली कॅरेक्टरिस्टिक्स 12 ठीक आहे 12 2 पॉइंट आता लॉग चेक करा ओके सो नाउ वी हैव टू चेक द लॉग ऑफ 98 अंडर 1
9917 ओके ठीक है फाइन ओके आता काय करायचं बघा आता आपल्याला डिवाइड करायचं सर तिथे बार आहे ओके सो देयर इज अ बार ओके लेट इट बी ओके असो द्या काही होत नाही एक काम करा फॉरगेट द बार फॉर अ मोमेंट विसरून जा ठीक आहे दिस इज द नंबर बार काढून टाकलं मी नॉर्मल डिव्हिजन करून घ्या चला नॉर्मल डिव्हिजन काय येणार 2 1 जा 2.24 फोर जा 8 2 9 जा 18 1 2 5 जा 10 1 2 8 जा 16 1 ठीक आहे दिस इज नॉर्मल जर तिथे 2 असतं तर हे आलं असतं ना पण तिथे काय आहे रे बार 2 आहे ना मग इथे बार बनल्या त्याच बाकी काही करायचं नाही त्या बारला साईडला ठेवायचं करून घ्यायचं आणि बार टाकायचं परत सो 1.49585 आणि मग बार टाकून द्या झालं कळलं ओके सो डिव्हिजन मध्ये पण काही चेंज होत नाही बार डजंट अफेक्ट युअर डिव्हिजन फक्त तो जो फर्स्ट नंबर आहे त्याच्यावर बार टाकायचा ठीक आहे सो बार 1.49585 ठीक आहे पण आता बघा डेसिमल नंतर 1 2 3 4 5 5 डिजिट आहे सो राउंड इट अप सो एक्स इक्वल टू बार सॉरी लॉग एक्स लॉग एक्स इक्वल टू बार 1.495 आता लास्ट डिजिट इज ग्रेटर दॅन 4 सो इकडे एक ऍड करा 9 ओके सो लॉग एक्स इक्वल टू बार 1.4959 नाउ नेक्स्ट स्टेप इज टेकिंग अँटी लॉग ओके सो कम ऑन टेक अँटी लॉग काय येणार रे एक्स इक्वल टू अँटी लॉग ऑफ बार 1.4959 ओके सो अँटी लॉग घेऊ आता आपण अँटी लॉग एकदम पॉईंटच्या पुढे कोण आहे 49 under 59 49 under 5 and 96 ऍड करायचे 3 1 3 2 3 1 3 2 सो पॉइंट इंटू 10⁻¹ ठीक आहे त्याला तुम्ही असे लिहू शकता एक्स इक्वल टू 0.3132 राईट लाईक दिस ऑल्सो ओके ठीक आहे सो दिस इज स्क्वेअर रूट बाय युझिंग लॉग ओके सर डायरेक्ट चेक करू स्क्वेअर रूटचं कॉलम आहे अरे पण स्क्वेअर रूटचं कॉलम 1 पासून सुरू होतो 1 to 10 आणि 10 to 100 आणि आपला नंबर 1 पेक्षा छोटा आहे तो कॉलम नाही आपल्याकडे कळलं ओके सो दिस इज युअर आन्सर दिस इज स्क्वेअर रूट ऑफ 0.0981 which is 0.3132 okay so this is the method which you have to follow to find out the square root मी तुम्हाला नॉर्मल दोन प्रॉब्लेम्स करून दाखवले आणि एक बार वाला पण करून दाखवलं ओके जेणेकरून तुम्ही कन्फ्यूज होणार नाही ओके ठीक आहे अजून एक ट्राय करू आपण ओके सेम बार वाला Okay, look at the next one. X equal to square root of 0.676. Okay? सगळ्यांनी लक्ष द्या महत्वाचा प्रॉब्लेम आहे खूप महत्वाचा आहे ओके इथे एक नवीन गोष्ट शिकायला मिळणार आहे तुम्हाला आपल्या पहिल्या युजुअल स्टेप्स x इक्वल टू 0.676 रेज टू हाफ ओके देन taking log log x is equal to log of
raise to half. Half into log of 0.676. ठीक है, इस पर इंदे यूजुअल के लाभन. Now half into देख रहे बगा characteristic point first digit. जो मेरे कितनी जीरो है, एक पन नहीं, मुझे जीरो जीरो जर दे. जीरो प्लस वन वन, सो आर वन पॉइंट. ओके, आई विल चेक लॉग ऑफ 67 अंडर सिक्स. 67 अंडर सिक्स 8299. ओके, ठीक है, फाइन. इतपर्यंत सगळं नॉर्मल है. नाउ देर इज अ चेंज. ओके, फर्स्ट ऑफ ऑल वाय देर इज अ चेंज, का करायचं हे, हा चेंज का करायचा ते ऐका. सी इथे काय आहे रे, वन ना, बार वन आहे ना, आणि इथे टू आहे. मगाशी एका प्रॉब्लेम मध्ये बार टू होत, ओके, आणि त्याच्या अगोदरच्या दोन प्रॉब्लेम्स मध्ये दिस वॉज ग्रेटर दॅन झिरो, म्हणजे वन टू थ्री होते. झिरो आणि झिरोच्या पुढच्या नंबरला प्रॉब्लेम नाही आहे. ओके, पण इकडचा डिजिट जर का या डिजिट पेक्षा छोटा असेल आणि त्याला बार असेल, ओके, तर देर इज अ चेंज. ओके, काय चेंज आहे सर, याची डिव्हिजन करून घ्या पहिल्यांदा, जी तुम्ही युजली करता ती. ओके, इथे लिहितो मी बघा, दोन फगेट द बार, बारला विसरून जावा. 1.8299 हाफ करा, डिवाइड करा 0.9149 5. करेक्ट. ओके, पण तुम्ही इथे वन घेतलाय बरं का, बार वन नाही घेतला. जर बार वन असेल, ओके, तर तो बार वन तसाच्या तसा लिहून टाकायचा. सो इफ दिस नंबर इज लेस देन दिस नंबर, आता इथे टू आहे ना, हा टू पेक्षा छोटा आहे आणि बार आहे ना, तर तो डायरेक्ट लिहून टाकायचा इथे. पॉइंट जी डिव्हिजन तुम्ही केली आहे ती लिहा, 0. ना, म्हणजे 9.1495. ओके, हे लक्षात ठेवा. मगाशी बार टू होता, मी काय बोललो तुम्हाला नॉर्मल डिव्हिजन करा, पण आता बार वन आहे ना, डिव्हिजन नॉर्मलच करायची, याला घेऊनच डिव्हिजन करायची, याला सोडून डिव्हिजन नका करू, नाही तर उत्तर 0.4 येईल. याला घेऊनच डिव्हिजन करायची, पण तो बार वन डिरेक्टली इथे लिहून टाकायचा. ओके, लिहिला. नाउ विल चेक एंटी लॉग, त्याला राऊंड अप करा जरा. लॉग एक्स इज इक्वल टू बार 1.4, सॉरी 9.1 4, हा 5 आहे, 5 हा ग्रेटर दॅन 4 आहे ना, इकडे एक ऍड करा, एक ऍड केलं तर 49 + 150 येईल ना. ओके, समजलं, राऊंड अप केलं, लक्षात ठेवा ही स्टेप. Now I have to remove log, so taking anti log, so come on, take anti log, kaynar x equal to anti log of bar 1.9150, so x equal to, come on, we'll check anti log, kunacha anti log check karaycha, 9150, so 91 under 5, 8222. Point into 10 raised to minus, I can write like this also, 0.8222. Okay, so this is the square root. 0.8222 is the square root of this number. Okay, see, खूप महत्त्वाची गोष्ट शिकवली आहे मी, ती लक्षात ठेवा. जर इथला नंबर दोन पेक्षा छोटा असेल आणि बार असेल तर तो डायरेक्ट लिहून टाकायचा, डिरेक्टली लिहून टाकायचा. ओके, विदाउट थिंकिंग एनीथिंग. ओके, आणि मग पण त्या वनला सोडून नाही द्यायचं, तो वन कन्सिडर करूनच डिव्हिजन करायची अँड कॅरी ऑन. ओके, सो दिस इज द ओनली डिफरंट पॉइंट. ओके, म्हणून हा प्रॉब्लेम मी मगाशीच सांगितलं होता, खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, कारण हा वेगळा आहे. ठीक आहे, हे बघा, तुम्हाला जर का इफ यू आर नॉट शुअर अबाउट युअर आन्सर ना, लगेच काय करायचं, हा नंबर आहे ना, याला इंटू टू, इंटू नाही सॉरी, याचं स्क्वेअर करा. याचा स्क्वेअर तो आला पाहिजे ना, त्याचं स्क्वेअर रूट हे, म्हटलं याचा स्क्वेअर कोण आला पाहिजे तो, आणि मग सॉरी ह्याचं स्क्वेअर कसं करू, लॉगनीच करून बघा.
x इक्वल टू 0.822 स्क्वेअर करून बघा. जर उत्तर ते आलं तर बरोबर आहे, नाही आलं तर चुकलंय. मग तुम्ही व्हेरीफाय पण करू शकता. ओके ठीक आहे फाईन. सो दिस इज द इम्पॉर्टंट प्रॉब्लेम. ओके लक्षात ठेवा. सो बघा काल आणि आजच्या लेक्चरला काय शिकवलं तुम्हाला, यू कॅन फाइंड आउट एनी पॉवर, यू कॅन फाइंड आउट एनी रूट, कुठलं पण रूट काढू शकता, कुठलीही पण पॉवर काढू शकता. ठीक आहे. ओके नाउ आई विल आस्क यू अ क्वेश्चन. ओके काय करायचं रे सर, व्हॉट इज स्क्वेअर रूट ऑफ 10^12? कसं लिहितो रे आपण 10^12 रेज टू हाफ. 10^12 आहे ना आतमध्ये, आणि हा स्क्वेअर रूट आहे हाफ, या दोघांची मल्टिप्लिकेशन. सो 12 × 1/2 म्हणजे 6. सो व्हॉट इज स्क्वेअर रूट ऑफ 10^12? 10^6. कळलं? आम्हाला सिम्पल लक्षात ठेवा, स्क्वेअर रूट काढायचं असेल तर फर्स्ट पॉवर मस्ट बी इवन नंबर, ऑड नको. 10^5 चं स्क्वेअर रूट नाही, डायरेक्ट नाही काढता येत, इवन पाहिजे. मग ती 2, 4, 6, 8 काही चालेल. आणि काय करायचं, डायरेक्ट हाफ करायचं, म्हणजे 10^2 असेल तर 10^1 त्याचं स्क्वेअर रूट, 10^4 असेल तर 10^2, 10^6 असेल तर 10^3, 10^12 असेल तर 10^6. गॉट इट? सो पॉवर्सचा पण स्क्वेअर रूट असतं. ओके ठीक आहे. सो पॉवरचं स्क्वेअर रूट, फक्त स्क्वेअर रूट घेताना इव्हन नंबर पाहिजे. क्यूब रूट घेताना, स्क्वेअर रूट घेताना 2 मल्टिपल पाहिजे ना. मग क्यूब रूट घेताना 3, 3, 6, 9, 12. फोर्थ रूट घेताना 4, 8, 12. जे रूट तुम्ही घेताय त्याचा मल्टिपल पाहिजे तर तुम्हाला डायरेक्ट घेता येतं. म्हणजे मी तुम्हाला विचारलं, क्वेश्चन चेंज केला, काय केला, व्हॉट इज द फोर्थ रूट ऑफ 10^12? 10^3. कसं काय, 1/4 ना, 1/4 × 12. अजून एक चेंज करू, व्हॉट इज द क्यूब रूट ऑफ 10^12? 10^4. कारण 12 हा 3 पण मल्टिपल आहे, 4 पण मल्टिपल आहे ना, म्हणून. ओके सो तुम्ही पॉवरचं पण रूट घेऊ शकता. ठीक आहे. ज्यावेळेस प्रॉब्लेम्स येतील त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट अजून कळतील. सो डोंट वरी राईट नाऊ. ओके नाऊ ॲज युज्युअल आय विल गिव्ह यू होमवर्क. फर्स्ट एक्स इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 9.001, एक्स इक्वल टू फोर्थ रूट ऑफ 5.863, थर्ड एक्स इक्वल टू क्यूब रूट ऑफ 2.8.009, फोर्थ एक्स इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 0.791, एंड फिफ्थ एक्स इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 63.54. ओके सो दिस इज अ होमवर्क फॉर यू, ट्राय दीज प्रॉब्लेम्स अँड इफ यू हॅव एनी डाऊट आस्क मी. ओके ठीक आहे. ग्रुपवर बऱ्याच जणांनी होमवर्क करून पाठवलं आहे. ओके विच इज गुड थिंग. ओके पण तुम्ही तुमचे डाऊट असतील तर लगेच विचारत जा, ग्रुपवरच मेसेज करायचा, सर हा प्रॉब्लेम आहे, हा डाऊट आहे. ओके आयदर मी ग्रुपवर एक्सप्लेन करेन ऑर आय कॅन एक्सप्लेन यू इन व्हिडिओ लेक्चर डिरेक्टली, पुढच्या लेक्चरला डिरेक्टली एक्सप्लेन करेन. ठीक आहे. बट ट्राय दीज प्रॉब्लेम्स. ओके ठीक आहे. सो विल स्टॉप हियर. थँक्यू.